दुसऱ्या लेनीचे म्हणण्यापेक्षा पूर्ण ब्रिजाच्या इनॉग्रेशनच्या कार्यक्रमांक ऑब्झर्वेटरी टॉवराच्या फाउंडेशन स्टोनांक आणि पर्वरीच्या फ्लायओव्हरच्या फाउंडेशन स्टोनांक म्हणजे एकंदर आम्ही 1000 कोटी रुपयाचे फाउंडेशन स्टोन आज घालता आणि जवळपास एप्रॉक्सिमेटली तशें पळोवंक वचत जाल्यार पावणे 2500 कोटी रुपया प्लस ह्या ब्रिजाचेर स्पेंड केल्या त्या ब्रिजाच्या इनॉग्रेशनच्या कार्यक्रमांक ह्या गोंयच्या नुसार विजनरी नजरेंतल्यान पळोवपी आमचे नेते आणि रस्ते वाहतूक खाते हाजे केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीन गडकरी जी, आमचे केंद्रातले मंत्री आणि आमचे आदर्श नेते श्री श्रीपाद भाऊ नाईक, त्याचबरोबर डॉक्टर VK सिंग रिटायर्ड आर्मी चीफ आणि रोड MORH आणि एव्हिएशन मिनिस्टर, मंत्री बाब माविन गुदिनो, मंत्री बाब रोहन खवटे, अलेक्स एक्वेर, बाकीचे सगळे मंत्री जे व्यासपीठाचेर आसात, त्याचबरोबर आमदार जे सगळे व्यासपीठाचेर आसात, लोकल MLA बाब आंतोन वाज, विरेश बोरकर, दाजी संकल्प हे सगळे जाण आणि समोर आशिल्ल्या सगळ्या म्हज्या गोंयकार मोगाळ भाव आनी भयणांनो, गोंयच्या इतिहासांतलो आयचो दीस खरोखरूच एक महत्वाचो दीस आसा जे आमी जुवारी ब्रिज लोकां खातीर उक्तावण करता, पर्वरीचो फाउंडेशन स्टोन घालता. तशें पळोवंक वचत जाल्यार आमकां एकदां इतिहासाची याद जायना. याद करात ते दीस जेन्ना आमकां मडगांवांतल्यान आमकां पणजे येवचें पडटालें. कमीत कमी 2.5 वरां लागतालीं. कमीत कमी कोणायकूय जरी विचारलें खंय आसा रे, पुलार आ म्हणटाले. खंय आसा जाल्यार पुलार आसा सगळे जाण सांगताले, इन्क्लुडींग आमदार. एसेंब्लीकूय पावनाशिल्ले. याद करात ते फाटली म्हणजे 2012 पयलीं ह्या जुवारी पुलाचो फाउंडेशन स्टोन कितले फावटी घातला तो. पयलींच्या सरकारांक फक्त फाउंडेशन स्टोन घालपाची संवय आसली. 3 तरी दगड लायले आसतले. 3 दगड आसतले वेगवेगळे कडेन. खंय सायडीक पर्शकारांक विचारचें पडटलें खंय आहा ते दगड. भारतीय जनता पार्टीचे डबल इंजिनचे सरकार. हांव फक्त इतक्याच खातीर म्हाका पॉलिटिकल भाशण करपाचें ना, बट मोदी जी जो कहता है वो करता है और करके दिखाता है. और खास करके दिखाने के लिए रोड आणि ट्रांसपोर्ट सेक्टरात आमचे माननीय गडकरी जी हांच्यांनी जे पुराय देशभर काम केलां ताजी पुराय लोक तोखणाय करता. साहेब, कुणाला जरी रस्ता आणि पूल पाहिजे असेल तर ते आजकाल मुख्यमंत्र्याला भेटायला येत नाहीत. ते सांगतात गडकरींना भेटायला जातो म्हणून. म्हाका दिसता फाल्यां 2-3 जाण म्हणजे आतां हांगा येवंक ना पळय न्हू, ते सुद्धा 2-3 जाण फाल्यां गडकरीक मेळपाचे आसात. ती रिक्वेस्ट करपाक, साहेब उद्या पण अजून इथं आले नाही ते पण उद्या तुम्हाला भेटायला येतील. माझा हा पूल राहिलेला आहे, माझा हा रस्ता राहिलेला आहे, मला वरनं जायचं आहे, मला खालनं जायचं आहे. आत्ता आमचो राजेश ते फाटल्यान बसला ते सांगतालो की दिवाडे आयलंडाचेरूय ताका आतां पूल जाय. म्हणजे साहेबाकूच सांग पूल बांदपाचें काम म्हणजे सगळें साहेबान घेतल्या जाल्यार तो एक आमकां पूल बांदून दी म्हणपालो. हे गोंयांत न्ही, हांवें मुद्दामून सांगता पुराय देशभर म्हणजे विरोधी आमदार खंय खंय ज्या जाग्याचेर म्हणजे साऊथ इंडियेन जर वचत जाल्यार साऊथ इंडियेंत मोठ्या प्रमाणात म्हणजे ज्या जाग्यार फक्त डबल इंजिनचे सरकार आसा थंयच न्ही, डबल इंजिनची सरकारां ना थंय सुद्धा म्हणजे नॅशनल हायवे ज्या पद्धतीची कनेक्टिविटी पयलेच फावटी आमी म्हणटा की 2014तल्यान जी आतापर्यंत 10 वर्सां पुराय जाली, ही कनेक्टिविटी फाटल्या 60 वर्सांक केन्नाच देशात पळोवंक नाशिल्ले. हाजे खूब मोठे फायदे आसा, आमकां सगळ्या जाणांक खबर आसा. म्हणजे थंयसरले एक्सिडेंट प्रो झोन काडून उडयले, कनेक्टिविटी खूब स्पिडीत जाली, फास्ट जाली, इंधन बचत जाली, अशी खूब व्हडली कनेक्टिविटी पुराय देशभर करून दिवपी भोवमानेस्त बाब नितीन गडकरीजी खरोखरूच सांगता की गोंया खातीर तांचो व्हडलो आशिर्वाद आसा. गोंया खातीर आशिर्वाद हांव इतक्याच खातीर म्हणटा की तांच्यांनी आतापर्यंत फाटल्या 10 वर्सांक गोंया खातीर फक्त आपल्या एकाच डिपार्टमेंटाच्या वतीन जर पैसे मोडले ते पळयत जाल्यार साहेब 25,000 कोटी पेक्षा कमी नाही आहेत. 25,000 कोटीपेक्षाही जास्त पैसे आपण गोव्याला दिले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला अतिशय आनंद आहे की गोव्यामध्ये एकंदर 98 कामे मंजूर झाली होती. त्यापैकी 70 कामं पूर्ण झालेली आहे आणि प्रगतीत 28 कामं आहे आणि जवळपास 10,000 कोटी रुपयाची 12 कामं प्रस्तावित आहे.
आणि हे झाल्यावर गोव्यामध्ये कामच उरणार नाही. मला अतिशय आनंद आहे की विशेषतः मनोहर पर्रीकर मुख्यमंत्री असताना विशेषतः या जुवारी पुलावर हा बांधल्यानंतर याच्या तांत्रिक दोषाच्या बाबतीत बरीच चर्चा झाली आणि त्यावेळी नवीन पूल बांधण्याचं ठरवलं. हा नवीन पूल बांधत असताना हा स्टेट ऑफ आर्ट प्रोजेक्ट व्हावा, गोव्याचा करताच नाही तर देशाकरता भूषणावं असा प्रोजेक्ट व्हावा, अशीच कल्पना आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये होती. आणि आज मला अतिशय महत्त्वाचा आनंद आहे की हा महत्त्वाचा ब्रिज, ही लाईफलाईन आहे गोव्याची, हा ब्रिज आज 8 लेनचा ब्रिज या ठिकाणी याचं उद्घाटन होत आहे. नवीन वर्षाच्या अतिशय सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे आता नवीन वर्ष सुरू व्हायला आता फार काळ नाही आहे, अशा वेळी नवीन वर्षाची भेट ही गोव्याच्या जनतेला मिळालेली आहे. मी गोव्याच्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप शुभेच्छा देतो. मागच्या वेळी विशेषतः गोव्याच्या याच्यामध्ये लोकांना जो त्रास होता तो लक्षात घेता मुख्यमंत्र्यांनी विनंती केली, त्यामुळे अर्धा भाग आपण त्यावेळी पूर्ण केला, घोषणा केली, त्याचं उद्घाटन केलं. हा जो प्रोजेक्ट आहे 2530 कोटी रुपयाचा आहे. 640 किलोमीटर लांबीचा 8 लेन केबल स्टेट ब्रिज आहे आणि अप्रोचेस जवळपास 13 किलोमीटरचे आहेत. हे सगळं सिमेंट कॉन्क्रीटचा बांधलेला काम आहे. यावर लाइटिंगची व्यवस्था केलेली आहे आणि विशेषतः ज्यावेळी हे काम केलं त्यावेळी माझ्या मनातली इच्छा होती की या ठिकाणी या केबल स्टेट ब्रिजच्या वरती एक व्ह्यूअर गॅलरी आणि एक आर्ट गॅलरी तयार व्हावी. आणि त्यामुळे काही अडचणी आल्या. या पुलाच्या बाजूला खाली जागा पाहिजे होती, विशेषतः फॉरेस्ट एन्व्हायरमेंटच्या परवानग्या पाहिजे होत्या आणि त्यामुळे मी प्रमोद सावंतांना विनंती केली की तुम्ही हे करा, मी तुम्हाला अनुमती देतो. आणि जवळपास 280 कोटी रुपये खर्च करून आता या ठिकाणी व्ह्यूअर गॅलरी आणि आर्ट गॅलरी होणार आहे. आपण नावेतून येऊ, पाण्यातून, आणि कॅप्सूल लिफ्टमध्ये बसून वरती टोकावर जाणार आहे. गोव्यामध्ये रोज 2.5 लाख टुरिस्ट येतात. मला विश्वास आहे जसं आपल्या इथे फ्रान्समध्ये, पॅरिसमध्ये जसं टावर आहे एफेल टावर, तसं टाईपचं गोव्याचा हा ब्रिज आणि हे पर्यटनाचं स्थळ जागतिक कीर्तीचं होईल असा मला विश्वास आहे. मी पर्यटन मंत्र्यांना विनंती करीन की विशेषतः गोव्याच्या आकर्षणामध्ये भर पडत असताना हे यावर एखादा लाईट अँड साऊंड शो करून खालच्या भागाला, मी आत्ता नागपूरला केलेला आहे आणि जगातला सगळ्यात चांगला आहे. आणि त्या लाईट अँड साऊंड शोमध्ये संगीत AR रहमान यांचं आहे, इंग्लिश कॉमेंट्री अमिताभ बच्चनची आहे, मराठी नाना पाटेकरांची आहे, हिंदी गुलजार साहेबांची आहे आणि 5 ऑस्कर विनरला एकत्र करून ते त्या फाउंटेन तयार केलं. याच्यात रेवती नावाची तामिळ चित्रपट, तामिळ आणि तेलुगू कन्नड चित्रपट अभिनेत्री, तिला काम दिलं आणि अतिशय सुंदर असं ते प्रोजेक्ट. एकावेळी 4000 लोक गॅलरीत बसून ते बघतात. मी लागेल तर त्यांना इथे पाठवेन आणि तुम्ही पर्यटनाच्या ह्याच्यातून नक्कीच खाली बसून लोकांना हे बघता येईल आणि त्याच्यामध्ये जगातल्या सगळ्यात चांगल्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून, या पुलाच्या बॅकग्राऊंडचा उपयोग करून त्याच्यावर गोव्याचा इतिहास देखील दाखवता येईल. आम्ही पाण्यावरून स्क्रीन तयार करून नागपूरचा इतिहास त्याच्यावर दाखवतो. तुम्ही याच्या बाबतीत निर्णय करा, पण हा झाल्यामुळे नक्कीच मला असं वाटतं की गोव्याला एक चांगलं स्वरूप नक्कीच प्राप्त होईल. या 2 पिलर्सच्या मध्ये जो दुसरा पूल आहे याच्यामध्ये आम्ही काळजी घेतली आहे की विशेषतः 125 मीटर उंच ही जी ऑब्झर्वरी टावर्स आहेत ज्याची किंमत 280 कोटी रुपये आहे, याच्यामध्ये काळजी घेतली की खालून शिप देखील जाऊ शकले पाहिजे. जगातलं कितीही मोठं शिप आलं तरी आता इथे अडकणार नाही आहे आणि त्यामुळे याचा स्पॅन देखील मोठा लांब केलेला आहे. 2 पिलर्समध्ये 340 मीटरची लांबी असलेला हा देशातला दुसरा पूल आहे. मला अतिशय आनंद आहे की गोव्यामध्ये हा होतोय. या कॅप्सूल लिफ्ट आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आहेत आणि पाण्यातून बोटिंगनी येऊन याच्या पुलाच्या खाली
जे डिझाईन आहे त्यातून आपल्याला वरती जाता येणार आहे. मला असं वाटतं की हे जुवारी ब्रिज नक्कीच हा जागतिक रेकॉर्ड बनवणारा आहे. आज हांव खरेंच आमचे कोर्ताली कॉन्स्टिट्युएन्सीन एज ए MLA हांव आमच्या BJP गव्हर्मेंटाक कालच्यान देव बरें करूं म्हणटा. कित्याक आयज तुमकां खबर आसतली सुमार 1 वर्स जालें. तेच्यानी 1 वर्सा पयलीं असो कोर्ताली असलो वेव जातालो की कोर्ताली ट्राफीक जाम म्हणून हेडलायन तुमी सदांच हाडटाले. पूण म्हाका दिसता 1 वर्स जालें. म्हाका दिसता हांवें पळयलां जेन्ना लोकांचो कसलोच हांगा ट्राफीक जाम म्हणटा केन्नाय जावंक ना. पूण आयज म्हाका दिसता हो दुसरो जो लेन आसा तो इनॉग्रेट जाता. आनी म्हाका दिसता आतां आमकां फिरली जेन्ना हांवें लास्ट टायम अशेंच म्हणलेलें तुमी हांगासर नेक्स्ट टायम म्हणल्यार दुसरे फावटी केन्ना अशें ट्राफीक जाम अशें म्हण येवचें ना. आयज बरोच जावपाक येता. पूण आजून पासून कोणाले लोकांचे कोर्ताली ट्राफीक जाम म्हण येवंक ना. हांव गव्हर्मेंटाक कालच्यान देव बरें करूं म्हणटा. खरेंच PWD मिनिस्टर सेंटराचो मिनिस्टर आसा गडकरी सर आनी तशेंच आमचो गोंयचो CM आनी बाकीचे आमचे मिनिस्टर हांच्यानूय हो इनिशिएटीव घेवन म्हाका दिसता आमचे कोर्ताली हो प्रॉब्लम सॉल्व जालो. आनी तसोच म्हजो एक रिक्वेस्ट आसा आमच्या CMाक जसो गडकरी सरांक. कित्याक आमचे कोर्ताली आतां जो ब्रिज आसा पिसफुली लोकांक कांय प्रॉब्लम जायना. पूण आतां इल्लोसो आमचो केसरवाल टू टायटन गेट जंयसर मातशें आमकां ट्राफीक थोडेशें जाम जाता. म्हाका दिसता सेंट्रल गव्हर्मेंट गोवा गव्हर्मेंट आमचो प्रमोद सर हेवूय आमचो जो प्रॉब्लम आसा तो आमचो केसरवाल टू टायटन गेट फ्लायओवर करून दितलो म्हाका आशा आसा.